Good morning, children. We are from SNKhade Career Academy Satve. Today we are going to study English of class 8. Lesson name Nature Created Man and Woman Equals Part 3. आम्ही SNKhade Career Academy मधून आज तुम्हाला इंग्लिश हा विषय शिकवणार आहोत. इयत्ता 8वी. धड्याचे नाव आहे नेचर क्रिएटेड मॅन अँड वुमेन इक्वल्स पार्ट 3. तर मागील भागात आपण पान नंबर 32 पर्यंत हा धडा पाहिला. आज आपण पान नंबर 33 वरील धड्याला सुरुवात करूया. मी वाचून दाखवेल त्याप्रमाणे ओळींवरती बोट ठेवा. Her grandmother had narrated many stories of the brave queens like Linthoi and Kurungnayani who were as brave as kings. या दोन शूर राणी लिंथॉय गांबी राजा इतक्याच शूर असणाऱ्या यांच्या गोष्टी आजी सांगत असे. There were also many brave women among the common people. सर्वसाधारण लोकांमध्ये बऱ्याच शूर स्त्रिया होत्या. These women, as her grandmother narrated, were makers of home, family, society and the nation. आजी जशा प्रकारे गोष्टी सांगायच्या तशा प्रकारे या स्त्रिया घर, कुटुंब, समाज व राष्ट्र यांच्या निर्मात्या होत्या. They were civilizing influences, म्हणजेच त्या सभ्यता शिकवणाऱ्या जबाबदार व्यक्ती होत्या. At the same time, they were also adventurers who claimed their shares in free land, plugged and raised crops with their own hands and drove cattle. त्यावेळी त्या धाडशी होत्या. त्यांनी मोकळ्या शेतावर हक्क घेऊन सहभाग घेतला, शेत नांगरले, स्वतःच्या हाताने पिके वाढवली आणि जनावरांचे कळपही पाळले. Modern women have become mountaineers, naturalists, astronauts, scientists, soldiers and political leaders. आधुनिक महिला या गिर्यारोहक, निसर्गतज्ञ, अंतराळवीर, शास्त्रज्ञ, सैनिक, राजकारणी, नेतृत्व म्हणजेच पुढारी बनल्या आहेत. This proves that there is nothing a woman cannot do and also that women and men were created as equals. यावरून असे सिद्ध होते की स्त्री करू शकत नाही अशी एकही गोष्ट नाही आणि म्हणून स्त्री व पुरुष हे समान वागवले जातात. Then she asked mother further, Mother, you have thrown light on the equality of men and women and also have emphasized that the world is still an unequal world. म्हणजे नंतर तिने आईला पुढे विचारले की आई, तू स्त्री व पुरुष समानता याबाबत स्पष्टीकरण दिले आहेसच आणि अजूनही मग जग हे असमान जग आहे याचे महत्त्व तू सांगितलेस. Then what I would like to know is if there are moral, social and legal provisions to enable women to express their physical and mental potential and to set themselves free from suppression. नंतर मला असे जाणून घ्यायचे आहे की नैतिक, सामाजिक, कायदेशीर तरतूद की जी स्त्रियांना त्यांची शारीरिक, बौद्धिक सामर्थ्य व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना स्वतःला दडपणापासून मुक्त करण्यासाठी आहे का? Amazed at the curiosity of her daughter, अशांगबी adds. मुलीची उत्सुकता पाहून अशांगबी आश्चर्याने गुंग झाल्या. अशांगबी यांनी अधिक सांगितले की There are many. Under the aegis of the United Nations, there is a declaration for a new world of equality. युनायटेड नेशनच्या आश्रयाखाली त्यांनी नवीन जागतिक समानता जाहीर केलेली आहे. It has the following dimensions. त्यातील खालीलप्रमाणे उद्घोषणा आहेत. A. Equal access to basic social services including health and education. आरोग्य व शिक्षण बरोबरच प्राथमिक सामाजिक सेवांमध्ये समान प्रवेश. Equal participation in political and economic decision making. राजकीय व आर्थिक निर्णय प्रक्रियेत समान सहभाग. C. Equal reward for equal work and
समान कामासाठी समान बक्षीस आणि डी. इलिमिनेशन ऑफ डिस्क्रिमिनेशन अँड व्हायलन्स अगेन्स्ट वुमेन. भेदभाव व महिलाविरुद्धचा दांडगेपणा वगळणे. Then the mother concluded, "My dear daughter, we can affirm, along with the United Nations, that men and women are equal." आईने शेवटी सांगितले, माझे लाडके मुली, मी खात्रीपूर्वक युनायटेड नेशनच्या सहाय्याने सांगते की पुरुष व स्त्रिया या समान आहेत. Lanthoi understands what her mother means and what the topic of the symposium means. लॅन्थाईला समजून आले की आईच्या म्हणण्याचा अर्थ काय आहे आणि सिम्पोसियमच्या टॉपिकचा अर्थ काय आहे. Thus, confident of success the next day, after thanking her mother, the girl of 12 happily rushes out of the room in the bright morning sun. दुसऱ्या दिवशी 12 वर्षाची मुलगी आईचे आभार मानून यशाच्या खात्रीने लवकर सकाळी घराच्या बाहेर पडली. The blue sky meets the range of the eastern mountain. पूर्वेकडचा पर्वत रांगा निळ्या आकाशांनी झाकल्या होत्या. The small girl is always fascinated by the small trail which winds up the distinct purple mountain. दूरवरच्या जांभळ्या पर्वतातील वळणाच्या खुणा या लहान मुलीला नेहमी आकर्षित करतात. थँक यू.